Hello student, welcome to my YouTube channel. Today I am going to teach you Marathi सुलभ भारती इयत्ता 5वी लेसन 2 हत्तीचे चातुर्य. ही एक चित्रकथा आहे. This is a picture story. या गोष्टीत हत्तीची हुशारी दिसते. In this story the cleverness of elephant is seen. चित्रात आपल्याला 5-6 गोष्टी दिसतायत. त्या आपण एक एक बघूया. पहिल्या चित्रात मुले, फुटबॉल, ससे, खड्डा, फळी आणि हत्ती. मुले बॉयज, फुटबॉल, ससे रॅबिट्स, खड्डा अ पीट, फळी वुडन पीक, हत्ती एन एलिफंट. लुक अँड से. प्रत्येक चित्रात काय दिसते आणि सर्व चित्र पाहून आपल्याला ही गोष्ट सांगायची. पहिल्या चित्रात आपल्याला मैदानात मुले फुटबॉल खेळताना दिसताय आणि 3 ससे लांबून त्या मुलांची गंमत बघताना दिसताय. The children are playing football on the playground. 3 rabbits are watching their game from a distance. नंतर पुढच्या चित्रात आपल्याला काय दिसतंय? ती मुले निघून जातात घरी, पण तो बॉल तिथेच विसरून जातात आणि नंतर ते ससे येऊन तो बॉल घेऊन फुटबॉल खेळू लागतात. तिसऱ्या चित्रात आपल्याला असे दिसते की खेळता खेळता ते ससे इतके मग्न होऊन गेले खेळण्यात की शेजारी एक खड्डा आहे हे त्यांचे लक्ष नाही आणि खेळताना तो फुटबॉल त्यांचा खड्ड्यात पडतो आणि ते 3 ससे त्या खड्ड्याजवळ येऊन बसतात आणि विचार करू लागतात की हा खड्ड्यातून बॉल आपण बाहेर काढायचा कसा. इकडे तिकडे आजूबाजूला बघितलं तर त्यांना तिथे एक लाकडी फळी दिसली. लाकडी फळी वुडन प्लॅंक. आणि मग त्यांनी विचार केला की या फळीच्या मदतीने आपण खड्ड्यातून फुटबॉल बाहेर काढू शकतो. आणि एक ससा जाऊन ती फळी घेऊन आला आणि खड्ड्यात टाकून फुटबॉल काढण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु त्या फळीच्या मदतीने फुटबॉल काही बाहेर येईना आणि मग आता काय करावे हे सस्यांना काही सुचेना. इतक्यात जवळूनच एक हत्तीने जाताना पाहिले की 3 ससे खड्ड्याजवळ असे उदास का बसले, काय झाले असे असा विचार करून हत्ती जवळ गेला. बघतो तर काय त्या सस्यांचा फुटबॉल खड्ड्यात पडलेला. म्हणून हत्तीने विचार केला की आपण या सस्यांची मदत केली पाहिजे आणि हत्तीने आपल्या सोंडेचे पाणी भरून ठेवले होते ते पाणी त्या खड्ड्यात ओतले आणि पाणी खड्ड्यात गेल्यामुळे तो खड्ड्यातील बॉल असा वरती तरंगू लागला, म्हणजे बॉल वरती फ्लोट झाला आणि वरती आलेला बॉल पाहून सस्यांना खूप आनंद झाला. आणि शेवटचं एक 6वं चित्र दाखवलंय. या चित्रात आपल्याला आपण ती गोष्ट पूर्ण करायची की शेवटी काय झाले. तर शेवटी खड्डा पाण्याने भरला, फुटबॉल पाण्यावर तरंगायला लागला, सस्यांना फुटबॉल मिळाला, त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी बॉल काढून दिल्याबद्दल हत्तीचे आभार मानले. मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच शिकायला मिळते की एकमेकांची मदत केली पाहिजे आणि हत्तीने आपले कसे चातुर्य दाखवून तो बॉल बाहेर काढला. मॉरल ऑफ द स्टोरी. म्हणूनच या धड्याचे नावच हत्तीचे चातुर्य दिले आहे. यातून आपल्याला हत्तीची हुशारी दिसते आणि एकमेकांना कशी मदत करावी हे दिसून येतंय. आता आपण पुढे या धड्यावरील काही प्रश्न आणि दिलेले ते आपण प्रश्नावली बघूया. पहिला प्रश्न, सुरुवातीला दिलेल्या चित्राखालील नावे सांगा. सुरुवातीलाच टेक्स्टबुक मध्ये काही पिक्चर्स दिलेली 5-6 त्यांची आपल्याला नावं सांगायची. मुले, फुटबॉल, ससे, खड्डा, फळी आणि हत्ती ही ती नाव आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरात सांगायची. प्रश्न दुसरा, प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. एक ओरल वर्क मध्ये आपल्याला प्रश्न आहे, म्हणजे प्रत्येक चित्रात आपल्याला काय काय दिसतंय ते आपण ओरली सांगू शकतो, ते आपल्याला याच्यातून सांगायचे. प्रश्न तिसरा, खड्ड्यातील फुटबॉल काढण्यासाठी प्रयत्न करणारे. चौथ्या चित्रात आपल्याला दिसतंय की फुटबॉल काढण्यासाठी कोण एक प्रयत्न करतायत, तर ते 3 ससे. नंतर सस्यांना मदत करणारा.
सशांना मदतीला कोण आलं? आपल्याला 5व्या चित्रात दिसतंय सशांना मदत करायला कोण आलं तर हत्ती. नंतर पुढचा प्रश्न आहे 4था, गोष्टीत काय काय झाले असेल ते कल्पना करून सांगा व रिकाम्या चौकटीत चित्र काढा. 6वी जी रिकामी चित्र जी चौकट दिली त्या चौकटीत आपल्याला शेवटी काय चित्र काढू? तर शेवटी आपण असं काढू की हत्ती आणि पाण्याने भरलेला खड्डा आणि वरती फुटबॉल तरंगत आहे आणि सस्यांना फुटबॉल मिळाला, त्यांना आनंद झाला आणि त्यांनी हत्तीचे आभार मानले. असे आपल्याला या चौकटीत चित्र काढायचे आहे. नंतर प्रश्न 5वा, सर्व चित्रे पहा आणि गोष्ट सांगा. जसे की आता ही जी 5 चित्रांमध्ये आपण ही गोष्ट तयार केली, हीच आपल्याला गोष्ट तयार करायची आणि ती सांगायची आहे. प्रश्न 6वा, बाराखडीतील काही अक्षर आपल्याला या प्रश्नात दिसत आहे, तर त्या अक्षरांवरून आपण काही चित्र तयार करायची आणि ही त्याच्यापासून कुठलं चित्र तयार होईल अशी आपण कल्पना करायची. जसं पहिलं अक्षर दिलंय घ, घ पासून आपल्याला एक काय चित्र आपल्याला जे आवडेल तसं आपण त्याच्या पद्धतीने चित्र काढायचं. घ, ठ, थ आणि प अशी 4 अक्षर दिली आणि आपण ती 4ही अक्षर त्या चित्रात रंगवल्याप्रमाणे काढायची. नंतर पुढे काही शब्द ओळखा आणि कार्डावर लिहा असं दिले. 2 स्क्वेअर मध्ये असे 2 वेगळे वेगळे शब्द दिले. पहिला शब्द आहे वेगळा आणि बगळा. ग वरून हा शब्द आहे वेगळा आणि बगळा, दोघांच्या मध्यभागी येणारा शब्द म्हणजे ग. हे शब्द आपल्याला पुढे लिहायचे. पुढच्या याच्यात मांजर, गाजर. नंतर पुढे मगर आणि तगर. पुढचा कडक आणि भडक. हे शब्द आपल्याला त्या याच्यात पुढच्या स्क्वेअर मध्ये लिहायचे जसेच्या तसे. सामान आणि कमान. वाटाणा आणि फुटाणा. वाटाणा ग्रीन पीस, फुटाणा जसे की आपण चणे फुटाणे जे खाण्याचा पदार्थ आहे तो फुटाणा. आकाश आणि प्रकाश. फटाके, तुटके. फटाके तर सगळ्यांना माहितीच आहे. अशा प्रकारे या धड्यामध्ये आपल्याला छोटे छोटे आणि सोपे प्रश्न दिलेले आणि त्याची उत्तरं लिहायची. साध्या आणि सोप्या भाषेत ही गोष्ट आहे ती तुम्ही तयार करायची.